नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली महत्त्वाची बातमी आहे ती अवकाश संशोधन क्षेत्रामध्ये भारताने एक मोठी भरारी घेतली आहे. 2 तास 2 वेळा अडथळे येऊन सुद्धा मानवी अवकाश मोहिमेची पहिली सुरक्षा चाचणी श्रीहरिकोटा येथे यशस्वीपणे पार पडली. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनयानची मानवविरहित चाचणी उड्डाण अखेर यशस्वी झाले. ही मोहीम 2025मध्ये प्रत्यक्षात येण्याची अपेक्षा आहे. राज्यातील सर्वात जास्त वापर असणारा आणि सतत व्यस्त असणारा चोडण ते रायबंदर या जलमार्गावर नदी परिवहन खात्याने रो या कमी अवजड वाहतूक करणारी वाहने आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या 2 बोटी तयार करून घेण्याचे निश्चित केले आहे. बांदा आणि चालवा या धर्तीवर दोन्ही बोटी बांधल्या जाणार असून त्यासाठी 10 कोटींची निविदा काढलेली आहे. नामांकित अनुभवी जहाज बांधणी कंपन्यांना ऑनलाईन पद्धतीने निविदा भरण्यासाठी 21 नोव्हेंबर दुपारी 1 वाजेपर्यंतची वेळ आहे. चांदर कावेरी ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास समितीने आपल्या गावाला वारसा स्थळ म्हणून विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून कृती आराखडा तयार करायला पुढाकार घेतला आहे. असे झाल्यास वारसा स्थळ म्हणून विकसित करणारी गोव्यातील आदर्श पंचायत ठरेल. तरुण व स्थानिकांसाठी रोजगार व व्यवसायाची संधी निर्माण करण्यासाठी वारसा स्थळाचा आराखडा तयार करताना विचार झाला पाहिजे, असे विरोधी पक्षनेते युरी अलेमान म्हणाले. पंचायतीने आयोजित केलेल्या आराखडा चर्चासत्रात ते बोलत होते. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.